हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल तर चला, माझ्या फेसवरती तुम्हाला टेन्शन दिसत असेल. खरंच आज टेन्शनचा दिवस आहे. आम्ही हे काम करण्यासाठी चाललेलो आहोत. तर आता ते काम कसं होईल काय होईल माहीत नाही आणि हे काम आहे स्वराच्या रिलेटेड. तर खूप धगधग पण व्हायला लागलेली आहे, मनामध्ये भीती पण वाटते सिरियसली. कारण आता मी तुम्हाला ही गोष्ट पुढं सांगणार आहे काय काम आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. तर खूप वेळ झालेला आहे, तर चला मी निघते पटकन. तर स्वराच्या स्कूलमध्ये आलो आहे आणि आज होती त्याची पीटीएम कशासाठी संबंधित होती तर आज त्यांचे पेपर्स वगैरे दाखवणार होते. 6 कसे लिहिलेले आहे त्यांनी ते. आणि त्यामुळे मला खूप भीती वाटत होती, कारण मी पहिल्यांदाच त्याचा पेपर म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच एक्झाम दिलेली होती आणि ती पाहण्यासाठी मी चाललेली होती. तर ती मनात माझ्या खूप धगधग होती. हे पहा, याने आता कसा अंगठा फोडून घेतलेला आहे आणि काटा घुसलाय त्याच्या पायामध्ये येथे. आता हे मी स्वच्छ क्लीन करून घेते आणि त्याला औषध लावून घेते. तर तुम्हाला दिसलंच असेल मी स्कूलमध्ये गेलेली आणि आज होतं स्वराचं पीटीएम. दिवाळीनंतरची ही त्यांची पहिली पीटीएम होती आणि ह्या पीटीएममध्ये ते सांगणार होते की मुलांनी पेपर कसे लिहिलेत हे आईवडिलांना दाखवणार होते. आणि त्यानंतर जे आता काय ॲन्युअल फंक्शन वगैरे मुलांचे तसे स्कूलला सुरू झालेले आहेत, तर प्रॅक्टिस वगैरे तर ते सांगणार होते. फंक्शनची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे तर तेच त्याचं म्हणजे इन्फॉर्मेशन देणार होते, किती तारखेला वगैरे आहे प्रॅक्टिस कशी, त्यानंतर त्यांचे ट्रिप आणि आता छोटे छोटे फंक्शन्स चालू आहे, नॉन फायर फूड वगैरे, व्हेजिटेबल फ्रूटच्या कॉम्पिटिशन, तर त्याची इन्फॉर्मेशन देणार होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला खरंच ही धाकधुकी होती, कारण एकतर स्वराला ह्याच वर्षी शाळेत घातले पहिली गोष्ट, आणि त्यातल्या त्यात एक्झाम म्हणजे आपल्या देखत तो व्यवस्थित लिहितोय पण न बघता तो एकटा पेपरमध्ये कसं लिहिल याचे सगळ्यात मोठं टेन्शन मला होतं. त्याची एक्झाम झाल्यापासून मला टेन्शन होतं की ते त्याचे पेपर दाखवतील. आणि जशी त्याची स्कूल आता चालू झाली तशी मी त्याला सारखी विचारते की कधी तुमची मीटिंग आहे, कधी पेपर दाखवणार आहे. सो फायनली तो दिवस आज आला आणि त्याचे पेपर दाखवले. तर खरंच म्हणजे एवढं त्याचा पेपर पाहिल्यानंतर माझं मन एवढं भरून आलं ना की मी सांगू शकत नाही. आणि त्याच्यासाठी जी मेहनत घेतली होती तेव्हा त्याला शिकवायला किंवा त्याचं तो सगळा स्टडी त्याच्याकडून 9-10 वेळा पेपर बनवून लिहून घेतलेले, म्हणजे 2-2, 3-3 तास त्याची प्रॅक्टिस. आणि त्यालाही खूप थँक्यू की त्याने एवढं चांगला पेपर लिहिला. आणि म्हणजे तो तेवढा कॉन्फिडन्सली येऊन पण सांगत होता एक्झाम झाल्यानंतर की मम्मा मला आज पैकीच्या पैकी मार्क पडतील आणि आज मला थोडं 1 मार्क माझा कमी होईल इंग्लिशमध्ये, हे सुद्धा त्यांनी मला सांगितलेलं. पण कुठेतरी माझा विश्वास डगमगत होता की खरंच असं असेल का, हा मनानेच बोलतोय. मग जेव्हा स्कूलमध्ये गेले आणि मी त्याचा पेपर पाहिला, बऱ्यापैकी त्याने अक्षर सुद्धा चांगलं काढलेलं. काही ठिकाणी खाडाखोडा, तर शेवटी छोटा आहे आणि अक्षर मध्ये ते डेली पण एवढी खाडाखोड करतात की आपण काही सांगू शकत नाही. आणि माझं मन एवढं भरून आलं ना की खरंच खरंच त्याला थँक्यू की ह्या गोष्टी आपल्याला लहान वयात कधी जमल्या नाही. आणि त्यावेळेस माझे तर आईवडील माझा अभ्यास घ्यायचे आमचे, त्यासाठी त्यांना पण थँक्यू. आणि आणि जेव्हा त्याला अभ्यासाला बस म्हणायची ना तेव्हा तो आवर्जून अभ्यासाला बसायचा. आणि हे आनंद असतोय कारण की मला कॉन्फिडन्स नव्हता पण त्याला कॉन्फिडन्स होता स्वतःवरती. त्यामुळे म्हणतात ना की दुसऱ्याने जरी आपला विश्वास नाही ठेवला तरी आपण स्वतः आपल्यावरती कॉन्फिडन्स ठेवायचा, आणि तो त्याच्यात आहे. आणि हेच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे की त्याला खरंच तो खूप पुढे जावं आणि सगळ्याच गोष्टींमध्ये म्हणजे अभ्यासातच तो पटायचा असो अशी माझी इच्छा नाही. तो सगळ्या गोष्टी म्हणजे आर्ट क्राफ्ट असू किंवा जे काही स्कूलमध्ये फंक्शन असू, कॉम्पिटिशन असू, सगळ्या गोष्टींमध्ये तो पार्टिसिपेट झालाच पाहिजे, ही माझी त्याच्याकडूनची अपेक्षा आहे. आणि मी त्याला प्रत्येक गोष्टीत पार्टिसिपेट करायलाच लावते. कसंही तोडकं मोडकं काही येईना पण आलंच पाहिजे ना आपल्या मुलांना. आणि खरं सांगते आपल्या मुलांकडे लक्ष द्यायलाच हवं, कारण आज जो आनंदाचा क्षण आहे हा आपलं जे आपण मागे अभ्यास घेतला, जे काही कष्ट केले त्याच्या पाठी ते विसरून जातो आपण आणि आनंदाचा क्षण जगतो. आणि खरंच आपल्या मुलांवरती आपल्याला कष्ट घ्यावंच लागतात. आणि स्वराजला खरंच खूप खूप थँक्यू.
पण त्याची एक गोष्ट म्हणजे मस्ती खूप करतो, पण टीचर तरी पण ते ऍक्सेप्ट करतात, कारण की ते म्हणतात मस्ती जरी त्याने केली ना पण तो अभ्यासात तेवढा हुशार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सांगतात की त्याचं सगळ्यात आधी क्लासमध्ये अजून एक मुलगा आहे, त्याचं नाव नाही माहिती मला, अद्विकारी, हा यांचं सगळ्यात आधी लिहून होतं म्हणे दोघांचं. आणि त्यांचं प्रिपरेशन वगैरे पण चांगलं असतं. डोळ्यातले अश्रू थांबतच नाहीये. तुला काय बोलायचं बाबू? काय नाही. तुला कसं वाटलं पेपर पाहून तुझे? तर स्वराजला ना तुम्हाला सांगते मी तर छोटा व्हिडिओ पण त्याचा क्लिक करून आणलाय त्याच्या पप्पांना दाखवण्यासाठी, कारण ते नव्हते आले मीटिंगला. त्याचा पेपर मीसने हातात दिल्यानंतर 99 जेव्हा पेपरवरती मार्क्स पाहिले तर माझी बोलतीच बंद झाली. मला विश्वासच बसत नव्हता की असं काही खरंच असेल म्हणून. आणि स्वराजला तो सारखा विचारायचा मम्मी किती मार्क्स पडलेत, पण मी त्याला सांगितलं नव्हतं. तर मला डाऊट होता की यांनी कसं लिहिलं आणि याला कसे काय 99 असतील, म्हणून मी त्याचा पूर्ण पेपर चेक करत होते की त्याने अक्षर कसं काढलं, किती खाडाखोड वगैरे केली. पण त्याचा एक तळमळ होते की मम्मी किती पडले. जेव्हा मी त्याला सांगितलं तुला 99 पडले, त्याला एवढा आनंद झाला. आणि मम्मी म्हटलं पाहे मी तुला सांगितलं होतं मला खरंच खूप चांगले मार्क्स पडणार आहे आणि तू माझं ऐकतच नव्हती. सो त्याचा पेपर पाहून आहे ना मला सुद्धा एवढं भारी वाटलं, कारण आपल्याला कधीच 99, मला तरी कधीच 99 मार्क्स पडले नव्हते. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे एक खूप आनंदाचा क्षण होता आणि मी त्याच्यावरती घेतलेल्या मेहनतीचं फळ होतं. आणि हा व्हिडिओ मी त्याच्या पप्पांना दाखवण्यासाठी शूट करून आणलेला, तर तो तुम्हाला इथं दाखवते मी. हे काय म्हणतो गर्व म्हणून नाही, पण कुठेतरी आपण मेहनत घेतलेलं फळ भेटलं ना की चांगलं वाटतं आपल्याला. मेहनतीचं जी काही मेहनत घेतली त्याचं फळ आपल्याला भेटलं म्हणून. तर मग जाताना मी खूप घाबरत गेलते, पण येताना माझ्या मनात खूप आनंद होता. पण याने तिथं गेल्यानंतर एक पराक्रम करून घेतला, तो म्हणजे काय, याने अंगठा फोडून घेतलाय. गार्डन मध्ये खेळायला गेला आणि मी क्लासमध्ये त्याच्या टीचर सोबत बोलत होते तोपर्यंत याने अंगठा फोडून घेतलाय. मी साईडला फोटो देखील लागल, पहा तुम्ही किती मोठा अंगठा फोडलाय. मग ही अशी मस्ती एवढा करतो की त्याला कसं समजून सांगायचं ना ते समजतच नाही मला. मम्मीने मला खूप चांगला अभ्यास घेतला आणि मी पेपर पण खूप छान लिहिला. ती सारखी म्हणायची पेपर खूप छान लिहू, मग मी तिचं ऐकलं, पेपर खूप छान लिहिले आणि मार्क 100 पैकी 99 पाहिजे. आणि तिला घरी येऊन पण सांगितलं मला तेवढेच मार्क्स पडतील, पण तिथं इंग्लिशच्या याला 1 मार्क्स कमी पडले. पण तिला वाटलं तो असंच म्हणत असेल आणि मग स्कूलमध्ये गेलं तिला खरंच दिसलं. मग माझ्या मम्मीला पण खूप खूप थँक्यू. माझी एक चूक झाली, मी तुम्हाला ते सांगेल की आपल्या मुलांवरती विश्वास ठेवा आणि कॉन्फिडन्स असू द्या. म्हणजे माझा कॉन्फिडन्स होता, पण मला त्यांनी आतापर्यंत कधी एक्झाम दिलेल्या नव्हत्या आणि मला तो कॉन्फिडन्स नव्हता की तो तिथं प्लस एवढा 50 मार्क्सचा पेपर एकटा बसून शांततेत लिहू शकतो का, कारण तो शांत बसतच नाही अजिबात. तर तो एक कॉन्फिडन्स माझा थोडासा चुकत होता त्याच्याबद्दल, पण तो त्याच्या अभ्यासाबद्दल आहे तेवढा, म्हणजे जेवढं मी टेन्शन घेते त्याच्यापेक्षा त्यालाही त्याची तेवढीच काळजी असते आणि तो आवर्जून त्याचा अभ्यास करतो डेली. तर चला त्याचे पप्पांचे आल्यानंतरची पण आपण रिॲक्शन नक्की कॅप्चर करेन आणि मी तुमच्याशी ती देखील रिॲक्शन शेअर करेन. चला तर एकदा लिहून घेतलं. हा कुठं होतं तुझं लक्ष? हा आणि त्याच्या फ्रेंडला 100 पैकी 100 पडलेत. त्याचं काय खरं आहे? झोपेत येतो का? 8 वाजेपर्यंत झोप होतो सकाळचं. हा पडले ना म्हणतोय मार्क. तुला सांगितलं ना पैकीच्या पैकी पाहिजे. पण आता ते पैकीचे पैकी काय? 1 मार्क्स कमी पडला ना. 99 पडले. बेबी 99 पडले 100 पैकी. ते डेली प्रॅक्टिस असते फक्त.
टेस्ट होती ती फक्त. पण मला ते माहिती आहे पुढच्या एक्झामला 1 मार्क कमी पडला घरी नाही यायचं, तिकडच जायचं. हा? आज आमच्या स्वराजची पॅरेंट मीटिंग होती. त्यासाठी काही मला जाणं नाही झालं, पण त्याची मम्मी गेलेली होती आणि त्याच्या मम्मीला टेन्शन होतं माझ्या पोराला किती मार्क्स पडतील, काय होईल. पण माझ्या पोराने खूप चांगली प्रगती केली त्याच्या लेवलवरती, कारण त्याला 100पैकी 99 मार्क्स भेटलेले. त्याच्या मम्मीने पण माझी थोड्या वेळ विकेट घेतली का नाही त्याला चांगले मार्क्स पडले आणि नंतर सांगितले खूप छान मार्क पडले. त्यामुळे खूप माझं पोरगं खूप गोड आहे आणि अशीच प्रगती करू, असाच अभ्यास करू आणि असाच पुढे जाऊ. आम्हाला खूप आनंद होतो. कोणत्याही आईवडिलांना पोराला चांगले मार्क्स भेटल्यावरती आनंदच होतो आणि माझ्या पिल्लूला पण छान मार्क पडलेले आहेत. आमच्या वेळेस आमचे पॅरेंटला एवढे लक्ष देणं होत नव्हतं, कारण आमचे आईवडिलांमागे खूप कामं असायचे आणि आमच्या मागे आत्ता पण कामं असतात, पण आम्ही वेळ काढून आमच्या पोराकडे थोडं जेवढं होता होईल तेवढं लक्ष देतो. त्यामुळं माझ्या मुलाची चांगली प्रगती आहे आणि अशीच प्रगती हो. तो पण हुशार आहे, असं नाही का आमचंच सगळं काही, पण आम्ही ट्राय करतो. त्याचं पण माइंडसेट खूप छान आहे. चला असंच लक्ष असू द्या, लहान मुलांकडे लक्ष द्या, पुढं जातील, चांगलं काहीतरी करतील अशी आईवडिलांची अपेक्षा असते आणि असंच करू. ठीक आहे, बाय.